कवितेचं शीर्षक आहे तारकर्लीचा लाल चाफा। तुम्ही जर कधी सिंधुदुर्गामधल्या तारकर्लीला गेला असाल तर तिथे लाल लाल मातीच्या वाटा पाहिल्या असतील। या लाल मातीच्या वाटांनी जाताना बांधावर या दिवसात लाल चाफे फुललेले दिसतात। हा लाल चाफा बघून आणि झपाट्यानं बदलणारं तारकर्ली बघून मला एक कविता सुचली। ही कविता तुमच्यासाठी सादर करते। तारकर्लीचा लाल चाफा। तारकर्लीचा लाल चाफा चिऱ्याच्या बांधावर करंडलेला सरळसोट चिंचोळा रस्ता संपला तरी वळणावरून दिसत राहणारा गाव सोडताना पुन्हा पुन्हा मागे पाहायला लावणारा तारकर्लीचा लाल चाफा। तारकर्लीचा लाल चाफा इतका कोणाच्या प्रेमात पडलाय, किती दिवस कोण जाणे या लाल मातीत असाच घडलाय। तारकर्लीचा लाल चाफा अखंड गातो तळ कोकणाची गाणी आणि त्याच्यासाठी वेडी होते याच मातीतली एक लालेलाल राणी। तारकर्लीचा लाल चाफा सूर्यास्ताच्या रंगात लाल होतो, वाट माझी अडवून धरतो, खूप सारे प्रश्न करतो। हा लाल चाफा, ही लाल वाट परत येशील तेव्हा असेल नसेल हा तांबडा तांबडा थाट। कुणीतरी करेल रस्ता मोठा, कुणीतरी करेल रस्ता मोठा, कुणीतरी विस्कटेल हा चिऱ्याचा बांध, मग कसा सावरावा तोल, या फुलांचं काय होईल सांग। तारकर्लीचा लाल चाफा जीव माझा धास्तावून टाकतो, भरून येतात डोळे, चेहरा गोरा मोरा होतो। तारकर्लीचा लाल चाफा काही केल्या पाठ सोडत नाही, पुन्हा जावं मागे तर जागचा काही हलत नाही। तारकर्लीचा लाल चाफा आता दूर दूर जातो, संध्याकाळच्या धूसर वाटेत पुन्हा डोळे मिटून घेतो। तारकर्लीचा लाल चाफा कविता त्याची संपत नाही, त्याचं माझं नातं असं कधी कधी शब्दच फुटत नाही। तारकर्लीचा लाल चाफा आत्ता काय करत असेल, तारकर्लीचा लाल चाफा आत्ता काय बरं करत असेल, कोण जाणे माझ्यासाठीच एक लाल स्वप्न पाहत असेल तारकर्लीचा लाल चाफा। तुम्हाला ही कविता कशी वाटली हे कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहा आणि निसर्गाच्या अशा कविता, निसर्गाचे व्हिडिओज, डॉक्युमेंटरीज पाहण्यासाठी माझं चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। शेकरू जर्नी ऑफ कॉन्झर्वेशन स्टोरीज।